गावच्या शाश्वत विकासाचे ध्येय उराशी बाळगून डिगस ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत उतरलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत श्रीदेव लिंग काळंबा ग्रामविकास पॅनलचे सरपंच पदाचे उमेदवार सौ पूनम धाकू पवार व इतर उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र हे आत्ताच्या घडीला पाहायला मिळतंय। प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणून सौ पूनम धाकू पवार व पॅनलमधील सर्व उमेदवार हे सर्वज्ञात आहेत। गावच्या शाश्वत विकासाचं स्वप्न हे उराशी बाळगून हे पॅनल प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आपला जाहीरनामा डिगसवासियांसमोर मांडतायत। त्यामुळेच डिगसवासियांकडून त्यांच्या प्रचारावेळी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र हे आत्ताच्या घडीला पाहायला मिळतंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।